झालं. व्हिडिओ शूट घेतला ना त्या मोनिस्ट्रीचा. हे काय लिहिलंय का? यस, बघूया बघूया.
हा हा जाऊ दे, डायरेक्टच बघू. ते असणार काजा. हा एकटा इथे काय करतोय? तो बघ एंट्री गेट, त्याला लागूनच हॉटेल आहे ते बोलत होती ना तू. हा मग लिहिलं पण आहे काहीतरी. चला काजामध्ये आलो आपण.
एंट्री बेंट्री करायची आहे काय? ते मनाली साईडला जातं. काजा कुठे आहे? काजा आतमध्ये. मनालीला कुठे जायचं आहे? काजालाच जाऊ. काय म्हणते? बघूया ना पुढे जावं. ते बघ तिथे एक रिसॉर्ट आहे समोर, रेस्टॉरंट हॉटेल. पार्किंग कुठे आहे पण त्याची? मला नाही पार्किंग. समोर काय बघूया, चल ना बघून तर येऊया. काय आहे हे? काय आहे? मिनी मार्केट काजा. हे काय? उतर जरा. इथे जरा बघून येऊ का?